कसं असतं काय हे तुम्हाला आज दाखवणार आहोत. आणि केवढं मोठं IKEAचं शॉप आहे बघा. हे इथून सुरू होत आहे ते त्या टोकापर्यंत. खूप मोठं शॉप आहे. आम्ही पहिल्यांदाच येतो इथे शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे विंडो शॉपिंग असणार आहे. काय आवडलं तरच घेणार आहोत. तर बघू आता इथे काय काय डील्स आहेत. थंडी खूप सुरू झाली आहे इकडे. असा एंट्रेन्स आहे. आता हॉलिडे येत आहेत सो त्याच्यासाठी डेकोरेशन वगैरे सुरू झालंय क्रिसमसचं. इकडे शोरूम वरती जायला आहे. हे इथे सगळे असे रेडी टू यूज तुम्ही असं पूर्ण सेट घेऊन जाऊ शकता नवीन घरासाठी वगैरे. इथे इलेक्ट्रिक शेगडे असतात. सो काउंटर असं असतं. काउंटर टॉपच्या आतमध्ये कॉईल असते आणि चिमणी आहे वर. पूर्ण सेट असे रेडी टू यूज. असं वाटेल एखाद्या घरामध्येच आपण आहोत. मस्त आहे ना चेअर. $299 म्हणजे $300 चेअर. हीच छान आहे आयुषसाठी. हे बघा हे मस्त आहे. बघा हे एअर प्युरिफायर आहे हा. आणि म्हणजे टेबल आहे पण ॲक्च्युअलमध्ये ते एअर प्युरिफायर आहे त्याच्या आतमध्ये. छान आहे हे. वेगळे वेगळे कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये. हा थोडासा ब्लॅकिश कलर आहे. ब्राऊन ब्लॅक. हा आहे माझ्या मते सोफा कम बेड. पूर्ण असं सेट केलंय घरासारखं. म्हणजे बेडरूम प्रत्येक गोष्टीची एक एक गोष्टीवर किंमत लिहिलेली आहे. असा बेडरूम पुरा. त्यानंतर इकडे लॉन्ड्री, बाथरूम. असं वाटतं एखाद्या घरातच आलं. इकडे हॉल. छोटं आपलं मुंबईचं घर कसं असतं. मुंबईमध्ये अशी छोटी छोटी आपली घरं असतात. किचन छोट्या घरासाठी इट्स ओके. हे घर म्हणजे आता तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. गाडीमध्ये काय लॉरी सारखं आहे ना. लॉरी ना केबिन हाऊस टाईप त्याप्रमाणे आहे हे मला आता कळालं. कारण ह्याचा लुक बघा बाहेरून. म्हणून ते एवढं कॉम्पॅक्ट आहे गोष्टी सगळ्या. पूर्ण एका घराचा सेटअप केला यांनी. किचनचा म्हणजे मस्त आहे ना.
असं किचन हवं. इथे मगाशी मी तुम्हाला दाखवला होता तो इलेक्ट्रिक होता आणि हा गॅस आपला जो पाईप गॅस सिलेंडर गॅस जो आपण यूज करतो त्याच्यासाठी अशी शेगडी. म्हणजे असं पण असतं पण इथे ठराविक ठिकाणीच तुम्हाला गॅस लाईन अवेलेबल असते. लुक इन साईड बघू काय आहे. सही ना, मस्त केलं आहे आणि एकदम स्मूथ आहे ह्या ट्रॉल्या. असं अगदी म्हणजे असं आपटत नाही आहे ओपन केल्यानंतर. हे बघा स्लो जातात. वाव, हे जे आहे ना हे कमाल आहे. कारण इकडच्या स्पेसचं काही युटिलाइज होत नाही कारण ते कॉर्नरला जातं. मग हे असं केल्यामुळे ते छान यूज केलं जातं आतमध्ये. बघा आता इंडियामध्ये पण अशा ट्रॉल्या करून मिळतात छानपैकी. इथे हे डस्टबिन, ओला कचरा सुका कचरा, ही अशी सिस्टीम आहे. म्हणजे बेसिन आणि बाजूला डस्टबिन, त्यामुळे कसं मस्त होतं. असं छान लागेल. इथे काय आहे तुम्ही असं बाहेर काढू शकता, नाहीतर आपल्याला असे हात पोचवावे लागतात. त्यापेक्षा हे छान आहे. हा ओव्हन आहे, मायक्रोवेव्ह ओव्हन. युजली इकडच्या घरामध्ये मायक्रोवेव्ह ओव्हन हा इथे खाली दिलेला असतो पण तिकडे त्यांनी दिला. इथे काय आहेत इथे. हां, मला असे स्पाइस बॉटल घ्यायचे डॅडी. छान आहे ना. आता हे एक किचन आहे. ते व्हाईट कलरचं पूर्ण होतं, हे ब्लॅक कलरचं असं पूर्ण केलं आहे त्यांनी. आणि इथे आपला इलेक्ट्रिक शेगडी दिली आहे. आणि मगाशी मी सांगितलं होतं ना असं ओव्हन खाली असतो. आमच्या घरी पण असंच खाली ओव्हन आहे. आणि ओव्हनची भांडी वगैरे ठेवायची असतील तर तुम्ही इथे ठेवू शकता. हे असं पूर्ण सेटअप केलं आहे. फ्रीज आहे पूर्ण असं छान वाटतं. ब्लॅकपेक्षा व्हाईट जरा छान वाटलं मला. हे छान आहे, नीट आणि सुटसुटीत. असे सगळे असे सेटअप करून ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की बाबा हे आपल्या घरात गेल्यानंतर कसं दिसेल. त्याच्यामुळे ते एक बरं पडतं सोयीचं की आपल्याला समजतं की हे असं सेट होणार आहे तर कसं वाटेल आपल्या घरात. पूर्ण एरिया डायनिंग टेबल्स अँड चेअर्स ह्याच्यासाठी सेट केलं आहे या लोकांनी. हे एक नवीनच प्रकार दिसतोय. म्हणजे हे फोल्ड करून हा भाग आतमध्ये जातो एवढा. मस्त आहे हे. एकदम छोटी फॅमिली असेल तर त्याच्यासाठी. राऊंड टेबल, स्क्वेअर, रेक्टँगल जास्त टेबल्स दिसत आहेत. तसं छान आहे का मुलीसाठी. हॅलो. सगळं आता ऑफिस घ्या मग. कामं कमी आणि झोपायची जास्त काढा मग. हे ऑफिस सेक्शन आहे पुरा. इथे ऑफिस चेअर्स, टेबल्स, सगळ्या गोष्टी आहेत. हा तर खरं तर हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे IKEA मधला. मी ह्याच्या अगोदर IKEA मध्ये कधीच गेली नाही. इंडियात गेली नाही, इकडे गेली. त्याच्यामुळे छान वाटतं. सगळंच एकाच ठिकाणी मिळतं. छोट्या मुलासाठी स्टडी टेबल. छान आहे. हे वेगळंच आहे टेबल. मस्त आहे. कलर छान आहे याचा. ब्ल्यू, डार्क ब्ल्यू, ग्रे आणि ब्ल्यू मिक्स असं. टीनेजर
त्यांच्या मुलांसाठीचं हे सुरू झालं इथे. आल्यान छान आहे. सेटअप हे वॉर्डरोब छान वाटतात ना. आवाज खूप छान आहे. हे आहे म्हणजे पत्र आहे, लाकूड नाही आहे. हा हलकं बघा. अरे ना बाथरूम केलं. आता सगळं सेक्शन सुरू झालं आहे. मॅट्रेस अँड पिलोज सगळं इथे. आता बेड फ्रेम, मॅट्रेस, पिलोज सगळं आता दिसतं इथे. चार ओ नाही 3 आहे. छोटे छोटे लसूण बिसून ठेवायला मस्त आहे. काय बरं आहे. कशासाठी वापरतात ही लोक, कशासाठी वापरतात माहिती. मला सांगाल तर मी ह्याच्यात लसूण ठेवेल. अजून कसे इकडे पण आहे. हे 2चा सेट आहे. हा 2चा सेट आहे. $13 आमच्याकडे ना गावी असे काय बरं म्हणायचे त्यांना, मला आता शब्द नाही आठवत. नाही हे असं कंटेनर म्हणजे धान्य भरून ठेवण्यासाठी असं हे असायचं. हे बांबूच्या ह्याच्यापासून बनवलेलं आहे. हे आपल्याकडची आयडिया आता चोरून हे लोक वापरतात. आणि आपल्याकडे आता प्लॅस्टिक आलं आहे सगळं. हेच तर काय म्हणतात, खेळाची गोष्ट आहे. आपल्या जुन्या गोष्टी आपण विसरत चाललो आहे. आणि ह्याची किंमत तुम्हाला सांगते बरं. थांबा, याच्यावर असेल कुठेतरी किंमत. आहे का याची किंमत? नाहीच म्हटलं तरी ह्याची किंमत $40. 40चे जास्तच असेल. नाही आहे याच्यावर किंमत नाही आहे गेली. पण कारण त्या एवढ्याशा छोट्याच्या हे बघा इथे. हां 45 बघा, मी बोलली होती. $45 आहे. सो असं आहे. लहान मुलांचं रूम कसा असावा त्याच्यासाठी हे दिलं आहे, छोट्याशा बेबीसाठी. आयुष इथे आला असता तर खुश झाला असता. आयुष गेला आहे स्कूलमध्ये. हां हे छान आहे. हे त्याला हे आवडेल. हे डायनोसॉरची पण आहे बेडशीट. पण इथे आहे का काय माहिती. मी आयुषला एक घेतली बेडशीट. बेडशीट नाही आहे म्हणजे ते चांगलं असं अंगावर घ्यायचंच आहे, गोधडी टाईप. त्याला हे असं टेंट बिंड असं गोष्टी आवडतात. लहान मुलांचं सगळं. हा एक बेड आहे. हे इकडे एकदम न्यूबॉर्न बेबी असतात ना त्यांच्यासाठी हे असं पाळणं असतं इकडे न्यूबॉर्न बाळांसाठी. टॉयजचा सेक्शन सुरू झाला. टिगी आयुष असता तर इथून गेलाच नसता. एक तरी उचललाच असतात. हॉटेल आहे, खायचं काय असेल फूड कोर्ट इकडे असं मस्त बसायला आहे. हे बघतायत काय काय इंटरेस्टिंग गोष्टी खाऊ शकतो आपण. असं आहे. हे किचनच्या इसेन्शियल्स गोष्टी ज्या आहेत त्या सुरू झाल्यात, मॅट्स वगैरे ते बघूया आपण. हां इकडे डब्बे डुबे आहेत, चॉपिंग बोर्ड. किती व्हरायटी आहेत बघा चॉपिंग बोर्डच्या.
पाटासारखा आहे, पाट असतो ना आपला तसं आहे. खूप सारी व्हरायटी, मेन हेच आहे आयकियामध्ये व्हरायटी. हे नाईफ स्टोअर करण्यासाठी, हे पण नाईफसाठीच आहे. इकडे पॅन आहे वेगळे वेगळे, टॉवल्स, किचन टॉवल्स, रिटर्न, असं सगळं आहे. सगळे डिशेस सुरू झाले. व्हरायटी भरपूर आहे, पण प्राईस जर मला कॉस्टली वाटते. पण ठीक आहे, तुम्हाला एक साथ सेट मिळतोय. वेगळं वेगळं शोधायला नको, ते पण आहे. वेगवेगळे डिझाईन पण आहे, प्लेनमध्ये पण आहेत. मी ॲक्च्युली शोधते स्पाइस जार, ते मला बघायचं आहे. हे टिफिन्स छान आहेत. अहो टिफिन्स छान छान, बॅग्स आहेत, हे छोटे छोटे. हे ना योगर्ट अँड नट्स किंवा असं तुम्ही नट्सवर स्टोअर करू शकता आणि आतमध्ये काही ठेवू शकता. आणि मग जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्यावेळी ते हे करायचं, टाकायचं त्यात. असं आहे. ओपन आहे काही ते कोणता, हां हा बघा असा. तो स्टीलचा टिफिन आहे बघा, हा समोर. छान आहे ना. आपले पूर्वी असे असायचे डबे. मला आठवते अजूनही आम्ही शाळेत घेऊन जायचो, ते असे 5-6 असे असायचे. त्याच्यामध्ये आम्ही सगळे, मी, माझे पप्पा, भाऊ, आम्ही सगळे टिफिन खायचो एकत्र. हे आता इथे सगळे टी, चहाची किटल्या वेगळ्या वेगळ्या. ओ वाव, हे छान आहे डब्बे है ना, चहा पावडर वगैरे ठेवायला. आता इथे सगळं बाथरूमचं सुरू झालं. टॉवेल्स पूर्ण सेट. क्वालिटी छान आहे या ह्याची. बाथरूम, पिलोज, असं सगळं इकडे. कर्टन्स, शॉवर कर्टन, आर्टिफिशियल झाडांचा सेक्शन आहे. कुंड्यांपासून सगळं असं. त्यानंतर इकडे आहे सगळे रग. चला इथे खूप मोठा आहे हे IKEA. तर हा पूर्ण असा आउटडोअरचे गोष्टी आणि अजून काही काही खूप सारं आहे. आम्ही नाही फिरलो एवढं, कारण आयुषला पण स्कूलमधून पिकअप करायचं आहे. सो तो पण येणार आहे स्कूलमधून, त्याच्यामुळे आम्ही निघालो आता एवढंच करून.